Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit. एक ॲमेझॉनवरून एक LS2चा एक हेल्मेट मी आता 1-2 दिवस झालं मागवलं. मला डिलिव्हरी झाली आहे. त्याला हेल्मेट बॅग म्हणतात आणि हेल्मेट याच्यामध्ये कवर होऊन येतं आहे ते LS2 टायटेनियम FF800 हेल्मेट. हे लिमिटेड एडिशन आहे. हे ISI अप्रूव्ड आहे हेल्मेट. इथे तुम्ही बघू शकता, इकडे ISI मार्क आहे त्याला. LS2 म्हणजे एक हेल्मेटमधलं टॉप ब्रँड आहे तसं आहे. प्लस याला एक विंडशिल्ड आहे. मी ट्रान्सपरंट विंडशिल्ड घेतली आहे याच्यामध्ये. नाईट राईड पण करतो आणि ब्लॅक असल्यामुळे ब्लॅक शिल्डमध्ये तुम्हाला ते काहीही दिसत नाही. याचा एक ॲडव्हान्टेज हे आहे की अगर तुम्ही हे घालून चालवत आहे आणि तुम्ही उन्हामध्ये वगैरे चालवता, त्याच्यामध्ये तुम्हाला एक वायझर आहे. हे वायझर खोलून तुम्ही याला यूज करू शकता. फ्रंट वेंट आहे. फ्रंट वेंटला तुम्हाला इथे एक ओपन क्लोजचं ऑप्शन दिलेलं आहे. इकडे तुम्ही फ्रंट वेंटला ओपन क्लोज करू शकता. प्लस तुम्हाला टॉपला एक विंडशील्ड दिलेलं आहे विंडसाठी. हे विंड ओपन क्लोज इथूनही तुम्ही करू शकता. पॅडिंग दिलेली आहे नोजच्या इथे पण. ही तुम्हाला ॲक्च्युली विजिबिलिटी याच्यामध्ये थोडंसं कमी होते. याला पिनलॉक एक येतं ऑलरेडी. हे सेटअप येतं पिनलॉकचं. हे पिनलॉकचं तुम्हाला LS2च्या पॅकिंगमध्येच येतं. इथे या साईडला मागेही तुम्हाला म्हणजे शोल्डरसाठी बॅकसाठी एक सपोर्ट आहे. म्हणजे तुम्ही हेल्मेट घातल्यानंतर वेट असं फील नाही होणार. मागच्या साईडलाही इथे तुम्हाला बॅकला सपोर्ट थोडासा भेटतो. बाकी हेल्मेट्स इथपर्यंतच असतात. या हेल्मेटला इथेही तुम्हाला कुशन्स भेटतात. ते कुशन्समुळे तुमचं राईड कम्फर्टेबल होते. हे रिफ्लेक्टर आहे. हे रात्री लाईटमध्ये हे रिफ्लेक्ट होतात. लाईट आहे मी ॲमेझॉनवरून मागवली आहे. ही तुम्हाला अराऊंड 399ला काहीतरी कॉस्ट पडते आणि ही लाईट रात्री खूप युजफुल आहे. सो याच्यामध्ये 3 मोड्स आहेत. ह्याला चार्ज करायचं. चार्ज करून वेलक्रोने याला लावलेलं आहे. तुम्ही ही काढून दुसऱ्या हेल्मेटलाही लावू शकता. त्याच्यामध्ये 2-4 वेलक्रो येतात. सिंगल लाईट ब्लिंक होते. नंतर मग त्याच्यानंतर ही डबल ब्लिंक आहे आणि ही एक ऑल्टरनेट आहे. तुम्ही असं आडवं जरी पण खूप छान दिसायला हेल्मेट. सो कॉस्ट पडेल समथिंग 10,700. खूप चांगली सेफ्टी आहे तुमच्या राईड्ससाठी आणि खूप नवीन स्टार्ट अगर करत असाल राईड्स, सो राईड्ससाठी तुम्हाला ही बेसिक गोष्ट आहे. हेल्मेट सेफ्टीसाठी हेल्मेट एक चांगलं असलं गरजेचं आहे. आणि कम्पॅरिझन करायला गेलं तर LS2च्या असं एक्झॉरचे भरपूर हेल्मेट्स आहेत. पण मला हे LS2 खूप मी प्रिफर करतो. माझ्याकडे एक्झॉरचं एक स्टडचं आहे. एक रॉयल एनफिल्डचं पण हेल्मेट हाफ हेल्मेट आहे. बट मी मोस्टली लॉंग राईड्सला जाताना हाफ हेल्मेट मला कम्फर्टेबल नाही होत. मला थोडं म्हणजे ग्राफिक्स नको होते. सो मी हे टायटेनियमचं लिमिटेड एडिशन मागवलं. If you think that I'ma slow down, don't wanna hear it talking shit, fuck the drama.